ग्राम सेवक रोजगार सेवक संगठन महाराष्ट्र राज्य की ओर से अपनी प्रलंबित मांगों को लेकर मोर्चा निकाला गया। नागपुर में हो रहे शीत सत्र में मंगलवार को ग्राम सेवकों ने अपनी मांगों को लेकर विधान भवन पर मोर्चा निकाला। ग्राम सेवकों की मांग है कि उन्हें पूरे समय तक रोजगार मिले, साथ ही ग्राम सेवकों का मानधन बढ़ाया जाए। इसके साथ ही अन्य मांगों को लेकर मोर्चा निकाला गया था। मैं महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष बोलतो। आज महाराष्ट्रातील सर्व ग्राम रोजगार सेवक हिवाळी अधिवेशन उपस्थित झाला आहे आणि त्यांच्या मागण्या आहे, ग्राम रोजगार सेवकांना फिक्स मानधन देण्यात यावे, तसेच ग्राम रोजगार सेवकांसाठी जो 2 मे 2011 चा जो जीआर काढलेला आहे त्या जीआरला पूर्णवेळ करण्यात यावे, तसेच ग्राम रोजगार सेवकांना 50 लाखाचा विमा जाहीर करण्यात यावा, ग्राम रोजगार सेवकांना TA DA देण्यात यावा आणि जोपर्यंत सरकार आम्हाला सदर मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही करत राहू। यापुढे जर आम्हाला शासनानं दिलं नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू आणि जर शासन आज आमच्या ग्राम रोजगार सेवकांच्या मागण्यावर निर्णय देत नसेल तर आम्ही भविष्यात महाराष्ट्रातील सर्व ग्राम रोजगार सेवक एका मैदानावर बसून नरेगाची वेबसाईट हे बंद पाडू आणि एकही ग्राम रोजगार सेवक काम करणार नाही आणि भूख हड़ताल करेल। जय हिंद, जय भारत। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहर के साथ अभिषेक पानसी की रिपोर्ट।